नमस्कार मित्रांनो, मी रोहन. आपण पाहत आहात शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेळीपालनाविषयक, प्रामुख्याने बंदिस्त शेळीपालनाविषयक आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड करत असतो. शेळीपालनाविषयी जे काही महत्त्वपूर्ण जे व्हिडिओ असतात, जे काही माहितीचे व्हिडिओ असतात, A to Z विविध प्रकारचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तर आज आपण आजचा विषय घेऊन आलो आहोत, शेळ्यामध्ये होणारे दगडी किंवा आपण जे दगडी कास म्हणतो, जे कासेचा जो आजार आहे दगडी कास, याबद्दलची आज आपण चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल नवीन असाल, आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तसेच सबस्क्राईब बटन समोरील घंटा बटन दाबा. त्यामुळे काय होणार आहे, ज्यावेळेस मी आपल्या शेती संगोपन यूट्यूब चॅनल नवीन व्हिडिओ अपलोड करीन तर त्या सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, जर आपल्याकडं शेळीपालन असेल, अर्धबंदी असेल, पूर्ण बंदी असेल, तर आपल्याला बऱ्यापैकी शेळी म्हणजे 100% असं काय नाही की, पण 100मधील 1 ते 2 शेळींना दगडी कास आजार होत असतो. तर त्या दगडी कास किंवा दगडी होण्याचा ह्या जो आजार आहे त्याच्या पाठीमागची प्रमुख कारणे काय आहेत. मित्रांनो, जर तुमच्या शेळ्या जर फिरस्ते असतील, जर अर्धबंदी असेल, तुम्ही अर्धा वेळ शेडमध्ये ठेवता, अर्धा वेळ त्यांना तुम्ही बाहेर फिरायला घेऊन जाता. मग फिरायला घेऊन गेल्यावर काय होतं की, शेळी हा प्राणी असा आहे की तो झाडाझुडपामध्ये, काट्यामध्ये जाऊन त्यातलं गवत आहे, जो काय चारा आहे, तो खाण्याचा प्रयत्न करत असतो. पण ह्याच्यामुळं काय होतं की, काटेरी झुडपातून, झाडाझुडपातून गेल्यामुळं त्यांच्या शरीरावर विविध प्रकार जखमा होतात. काटेवर पडणे, काहीतरी खरचटणे, काहीतरी तारावर लागणे, असं. त्यावेळेस काय होतं की, त्यांचे जे काही सड म्हणतो आपण, त्यांचं दुधाचं जिथं काय आपण दूध ग्रंथी असतात, ते सडाकुठं जखम होते. ती जखम होते. जखम झाल्यामुळे काय होतं की, त्याच्यामध्ये बॅक्टेरियाज, जे काही जीवाणू असतात, ते जीवाणू त्या जखमेद्वारे त्यांच्या दूधग्रंथी म्हणजे त्या सडामध्ये एंट्री करतात. मग त्यामध्ये प्रवेश केल्यामुळे काय होतात की, तिथेच त्यांचं घर करून, त्यांचं वास्तव्य करून ते राहतात. आणि त्यामुळे काय होतं की, दगडी होते. दगडी म्हणजे कसं असतं नेमकं की, सडामधले 2 सडापैकी एक सड लहान होणे, एक सड थोडं मोठं होणे. जर आपण तिथं दूध पिळलं तर दूध असं रक्तासारखं लाल येणे, किंवा एकदम पांढरं शुभ्र, म्हणजे फक्त पाण्यासारखं चिकट नसताना फक्त एकदम पाण्यासारखा पातळ पदार्थ बाहेर येणे, एकदम चिकट दह्यासारखा, किंवा अशा गुट्या गुट्या थोड्या बारीक बारीक गाठी तयार होणे, अशा प्रकारे दूध बाहेर पडतं. किंवा काही वेळेस त्याचं पूर्ण तो सड आहे तो पूर्ण बंद होतो. त्यामधून कसल्याच प्रकारचं दूध किंवा कसल्याच प्रकारचं घाण किंवा काहीच येत नाही. तर त्याला म्हणा की आपल्या शेळीला दगडी कास होणे. मग अशा प्रकारे जर जंतू जर एंट्री केले तर पूर्णपणे त्याचं वास्तव तयार करतात व त्याला पूर्ण घट्ट असं दगडासारखं त्याची कास तयार होणे, म्हणून त्याला म्हणतात दगडी कास. आता हा झाला बाहेर फिरणाऱ्या शेळ्यांचा. तर तुम्ही म्हणाल की बंदिस्तमध्ये होत नाही का? बंदिस्तमध्ये पण होतं. त्याच्या पाठीमध्ये पण कारणं सांगू आहेत. ज्यावेळेस शेळी येते, 1-1.5 महिन्याची शेळी असते आणि पुन्हा ते 1-1.5 महिन्याने परत गाभण राहते. पण त्या पिरियडमध्ये काय होतं, किंवा जर गाभण शेळी ऑलरेडी असेल आणि ते तर वेणार आहे किंवा वेलेले आहे, तर काय होतं की, ज्यावेळेस लहान तिला करडं असतात, 2 करडं किंवा 1 करडं असेल, तिला पितात. आणि पहिल्यांतर काय असतं की, जे काय सडाचे छोटेसे पुढचं टोक असतात, जे होल असतात, थोडंफार ते ओपन राहिलं असतं. मग त्यावेळेस काय होतं की, शेळी आपल्या शेडमध्ये जे काय लेंड्या पडल्या असतील, जे काय धूळ पडलेली, थोडीशी माती असते, त्यामध्ये विविध प्रकार बॅक्टेरिया असतात. मग त्याच्यावरती शेळी बसते आणि खाली बसल्यानंतर साहजिक गोष्ट की, ते सड आहेत त्याचं मातीमध्ये लोळणार. त्यावेळेस काय होतं, जे काय त्या मातीमध्ये जे काही जंतू आहेत, जे काय बॅक्टेरिया आहेत, ते त्या सडाच्या जे काय ओपन भाग आहे, तो तोंड आहे ते सडाचं, तिथून त्यात आत प्रवेश करतात. व तिथून आत प्रवेश केल्यामुळं ते त्यांचं एक वास्तव तयार करतात. ते तसं ते पूर्ण सडांचा ते पूर्ण पॅक करतात. त्यामुळे त्याला पूर्ण दगडासारखं कठीण ढोक असं. तसेच आपण जर दूध पिळलं तर दूध व्यवस्थित येत नाही. एक साईड लहान, एक साईड बारीक होतो. थोडा एक साईड लहान, एक साईड मोठा राहतो. त्यावरून आपण समजा की आपल्या शेळीला दगडी कास झालेली आहे. तसंच मित्रांनो, जर तुमची शेळी वेलेली आहे, 2-3 महिन्यानंतर काय करतो की, साधारणतः आपण शेतकरी काय करतो की, 2-3 महिने 4 महिने आपण आपली करडं विकतो. मग त्यावेळेस काय होतं की, आपण त्या शेळ्यांपासून त्या काढून लवकर तोडतो. मग त्या सडामध्ये जे काय त्या शेळीच्या सडामध्ये दूध राहिलं शिल्लक, ते दूध तसंच न पिळता आपण काय करतो की, तसंच त्याला सोडून देतो. मग जर त्या काशेमध्ये त्याचं दूध राहिलं तर त्याच्यामुळे सुद्धा ते बॅक्टेरिया ज्यावेळेस एंट्री करतात, त्या दुधामध्ये राहतात, तेव्हासुद्धा तुमच्या त्या शेळीच्या कासेमध्ये दगडी कास होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग यासाठी काय करायचं मित्रांनो, जेवढं शक्य असेल तेवढं आपल्या शेळ्यांकडे लक्ष द्यायचं. ज्यावेळेस शेळी गाभण आहे त्यावेळेस चेक करायचं
की तिथे जे काय कास आहे, दोन्ही सड आहेत ते व्यवस्थित आहेत का, एखादा लहान एखादा मोठा झालेला आहे का, दगडी कास वगैरे झालेला आहे का. जर दगडी कास झाला असेल तर उपाय काय करायचा. तर मित्रांनो, मेडिकलमध्ये विविध कंपन्यांच्या विविध प्रकारचे मलम भेटतात, ते त्या कासेमध्ये सोडायचे 2 ते 3 दिवस. जर दगडी कासमध्ये असा काय फार मोठा आजार नाही की तो बरा होत नाही किंवा त्याला कवर केलं जात नाही, 100% 99.99% आपण त्याच्यावर उपाय करू शकतो व त्याचा जो शेळ्या सड आहे तो पुन्हा आहे असा आपण कंटिन्युअस चालू करू शकतो. जर आपल्याला त्या जे काही ट्यूब आहे, मलम आहे, त्याने जर फरक पडला नाही तर दुसरा उपाय आहे की 3 ते 4 दिवसाचा त्यांना इंजेक्शनचा कोर्स दिला जातो. तर काय करायचं, तुमच्या ओळखीचे तुमच्या भागामध्ये काय पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांना बोलून घ्यायचं आहे. त्यांना सांगायचं की असं आमच्या शेळीला दगडी कास हा रोग झालेला आहे, हा आजार झालेला आहे. तर ते डॉक्टर त्याच्यावर 3 ते 4 दिवसाचा एक छोटासा एक कोर्स आहे की त्याला रोज एक इंजेक्शन दिलं जातं. तो कोर्स केला तर तुमच्या शेळीचा दगडी कास हा 100% बरा होणार, त्यात काय वादच नाही. मित्रांनो, जर तुम्हाला शेळी पालनाविषयी अधिक काही माहिती हवी असेल, काही शंका असतील तुमच्या काही, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर ॲड केला आहे, त्यावर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. तसं मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर दिलं जाईल. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. कारण का तुम्ही शेळी पालन करत असाल, तुमच्या एखादं नवीन मित्र शेळी पालन करत असाल तर त्यांना पण शेळी पालनाविषयी जे काही माहिती आहे ती माहिती मिळणं फार गरजेचं आहे. तर तुमचा एक व्हिडिओ तुम्ही शेअर केला तर त्या मित्रासाठी त्याचा फार मोठा उपयोग होणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुम्ही शेती संगोपन या चॅनल सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, त्यामुळे काय होणार आहे, विशेष करून तुम्हाला बंदी शेळी पालनाविषयी जी काही माहिती मिळणार आहे त्या माहितीपूर्व जे व्हिडिओ आहेत ते सर तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.